मध मलावरोध दूर करणारा असा आहे. धार्मिक विधीमध्ये पंचामृतात वापरण्यात येणारा मध औषध निर्मितीसाठी फार उपयोगी पडतो. मध थंड, गोड, हलका, डोळ्यास हितकारक, अग्निप्रदीपक, वृक्ष मलावरोध दूर करणारा असा आहे. खोकला व रक्तपित्त दोष दूर करणारा, उचकी, क्षय, दाह, श्वास, अतिसास यामध्ये गुणकारी असा ठरतो. स्थूलता कमी करण्यासाठी रोज सकाळी अंशापोटी 2 चमचे मध ग्लासभर कोमट पाण्यात मिसळून घ्यावा. मध गरम करू नये. गरम पदार्थात घालू नये. तूप व मध एकत्र समप्रमाणात सेवन करू नये. ताप चढत असल्यास मध घेऊ नये. मधाच्या सेवनातून होणाऱ्या दुष्परिणामाची तीव्रता कमी करण्यासाठी कच्चे धने व डाळिंब खा.